आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. सामाजिक कार्यकर्ते कुमार बन्ने यांनी जपली सामाजिक बांधिलकी. वाढदिवसानिमित्त दूधगंगा पुलावर स्वच्छता मोहीम. निपाणी तालुक्यातील मांगुरे येथील ग्रामपंचायतीचे माजी सदस्य व सामाजिक कार्यकर्ते कुमार बन्ने यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम राबवला. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी येथील कुन्नूर मांगुरला जोडणाऱ्या नव्या दूधगंगा पुलावर स्वच्छता मोहीम राबवली आहे. दूधगंगा पुलावरती रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात मातीचा गाळा साचला होता, त्यामुळे रस्त्याच्या कडेला पाणी जाण्यासाठी असलेली छिद्रे मुजली होती, त्यामुळे पाणी साचून रस्त्यावर अनेक लहान मोठे अपघात होत आहेत. ते ओळखून हातामध्ये खोरे व बुट्टी घेऊन स्वतः कुमार बन्ने यांनी नदी पुलावरील गाळ कचरा स्वच्छ करून सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवलं. या कार्यासाठी त्यांना सामाजिक कार्यकर्ते विजय भोरे, समीर नाईकवाडे, अनिकेत जाधव यांचंही विशेष सहकार्य लाभलं. महानकर न्यूजसाठी मांगूरहून तानाजी बिरनाळे. निमित्त मी एक आगळा वेगळा कार्यक्रम करायचा म्हणून ठरविलो. आज इथं दूधगंगा मांगूर दूधगंगा नदीच्या पुलावर हे दोन्ही साईडनं गाळ साठून कचरा पण झालेलं, तणकट पण उगवलेलं आणि ते पुला पावसामुळं दोन्ही साईडला पाणी साठत होतं आणि ते गाळ आणि हे काढणं गरजेचं होतं. म्हणून मी स्वतः येऊन इथं ते गाळ आणि तणकट सगळं स्वच्छ करून या काम एक साईड काढल्यानंतर या कामात एक अनिकेत जाधव, विजय भोरे आणि समीर नाईकवडे सुद्धा मला या कामासाठी मदत केलेलं आहेत. आणि मी एवढंच जाता जाता सांगतो की प्रत्येक जणांचा वाढदिवस साजरा होत आहेत, पण सार्वजनिक ठिकाणी प्रत्येकाने काय ना काय तर श्रमदान करून सार्वजनिक ठिकाणचं मेंटेनन्स जोपासणं गरजेचं आहे. आता सध्या सार्वजनिक ठिकाणी ठिकाणचं प्रत्येकजण तिथं दुर्लक्ष करत आहे, त्याचं मेंटेनन्स आणि त्याचं देखभाल करणं हे आपल्या प्रत्येकाचं काळाची गरज झालेली आहे. म्हणून प्रत्येकानं सार्वजनिक ठिकाणाची देखभाल करावी व मेंटेनन्स जपावा, एवढंच मी माझ्या वाढदिवसानिमित्त मी सांगू इच्छितो.